कि तेरा साया मैं तुझको थाम खुश तुझ्यामुळे मला ग्लो आलाय का माझ्यामुळे तुला ग्लो आलाय सांग. बस का अरे बाप जरा धरून बस वाऱ्यानं मागच्या मागं उडून जाशील. होय का लाईट वेट सामान उडून गेलं काय. होय का बस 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 कॉम्पिटिशन आहे का दोघांचं. बस लहान मुलीसारखं पाण्यात खेळायला लागली. नमस्कार आपल्या चॅनलवर आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी मस्त असं आंघोळ झाली, श्री स्कूलला गेलेला आहे आणि तुम्हाला एक छानसं सरप्राईज असणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये. तर ते काय आहे हे पाहण्यासाठी ब्लॉग पुढे पाहत राहा. तर मी खूप दिवसांनी वाट पाहत होता ती गोष्ट असणार आहे. तर आय होप तुम्ही माझ्याकडे बघून ओळखलंच असेल की एवढी खुश का आहे मी. तर ते पुढे तुम्हाला ब्लॉग मध्ये समजणार आहे. सो चला कंटिन्यू करूया. त्याला श्रीचं पण आवडते पटकन आणि त्याला स्कूलला पाठवते. त्याला सुद्धा खूप धमाल येणार आहे आज, कारण खूप वाट पाहत होता तो. तर काय असणार आहे तुम्हाला जर आतापर्यंत लक्षात आलं असेल तर कमेंटमध्ये सांगा पुढे ब्लॉगमध्ये, तर तुम्हाला समजेलच. तर या इथे जेवढे काही पडलेले भांडे होते तेवढे घासून घेते मी. जास्त नव्हते, परंतु कसं असतं माहिती का, जेवणा अगोदरचे किंवा स्वयंपाकाचे भांडे एकदा आणि त्यानंतर चहाचे एकदा असं टप्प्यामध्ये घासले तर ते जास्त वाटत नाहीत, परंतु एकदाच जर सगळे घासायचे म्हणतो खूप जास्त लोड आल्यासारखं वाटतं. तर आपापल्या सोयीने आपण करत असतो आणि जर वेळ जास्त असेल तर मग तेवढ्या वेळात ते घासून घेतल्यालाच बरं पडतं. तर कुणीतरी येणार असेल त्यातल्या त्यात कुणी स्पेशल तर जास्त हुरहुर लागून राहिलेली असते आणि सारखं आपलं लक्ष वाटेकडे लागलेलं असतं. तर त्याला सांगूनच टाकते मी तुम्हाला की आज श्रीमान सरकार येणार आहेत, त्यांची जी काही लीव आहे ती सँक्शन झाली आहे आणि काही दिवसांसाठी ते आपल्यासोबत असणार आहेत. सो त्यामुळे तुम्हाला पुढे आता ब्लॉगमध्ये दिसेलच. त्यांचा कॉल अचानक रात्री आला की मी येण्यासाठी गाडीमध्ये बसलो आहे म्हणून. तर सगळेच आम्ही प्रचंड खुश झालो आणि स्त्रीला तर एवढं भारी वाटलेलं की तो काउंट करत होता की आता किती वेळाने आता किती वेळाने म्हणून. आणि आई भाऊ तर ऑब्व्हियसली वाट पाहतच होते. आहे का ओळख? नाही, कोण आलंय की बाबा. आई तुम्हाला ओळख आहे का? आहे का ओळख? दाढी बिडी वाढवून ओळख पटती का नाही? नाही नाही, बघू आपल्या जेवढे व्ह्यूअर्स आहेत त्यांना ओळख पटते का बघू कोण आहे ते. खराब बी झाली माय बघा आल्यात फायनली. कसं वाटतंय? तरी पण तुझ्यापेक्षा तब्येतीला छानच आहे. नाही वेगळे दिसेल ते का बांधले तसं. अवतारच असं झालं माझा. आता फ्रेश होतो मी. चालतंय. आता श्री खूप खुश होणार आहे. कितीदा विचारायचं झालंय त्याचं. तो शाळेत गेलाय, तो आल्यानंतर त्याची एक्साइटमेंट बघा तुम्ही. म्हणजे ह्यांना बघितलं असतं कसं करतं ते. तुझ्यामुळे मला ग्लो आलाय का माझ्यामुळे तुला ग्लो आलाय सांग. तुम्ही होते काय काहीतरी आता ग काय पण म्हणजे 1 महिना है ना, 1 महिन्यानंतर खूप सगळेजण म्हणत होते की नाही का, म्हणजे दादांना खूप मिस करतोय. ब्लॉग मध्ये सगळं छान आहे पण दादाच नाहीयेत. तर हे घ्या, भेटा तुमच्या दादांना. नमस्कार. आता आपले ब्लॉग सुरू होतील आणि लगेच जाणार आहेत बरं का. आणि म्हणजे की वापस लगेच जाणार आहेत आणि म्हणजे आपले ब्लॉग सुरू होतील. म्हणजे आणखी काही गडचिरोली पॉइंट संपलेला नाहीये, तर लिव्ह वर आलेले. लिव्ह वर आलोय आणि ते लिव्ह संपले की परत रिटर्न जाणार आहे. आता ते फ्रेश होतील आणि श्री आल्यानंतर स्पेशली ब्लॉग पहा बघा कसं काय ते. आणि मी जे तुम्हाला म्हटलं होतं ना तुमच्यासाठी खास काहीतरी स्पेशल गोष्ट आहे ती ही होती. अवतार अवतार बघा, अवतार आहे. न्यू लुक आहे माझा. न्यू लुक.
बघा वतलातून पाणी काढून द्यायला लागली वर्ष, त्यामुळे आता काही विषयच नाही. तर खूप सारे कमेंट होते की नाही का वत्तल दाखवा म्हणून कुणाकडे असेल गावात, तर इथं जवळपास असेल तर मी दाखवेन. आता हे आले तर काही टेन्शन नाही. म्हणजे कुठं पण जायला काही प्रॉब्लेम नाही ना, एक घराच्या बाहेर एकदा पण जाणं पॉसिबल. ही मेहंदी ते सुवासिनी जीव घातल्या होत्या ना तिथे लावलेली काकू होत्या ना त्यांची. चला वजू झालंय मला आंघोळीला. दे मी येतो. थँक्यू. फॉर्मॅलिटीज. आता फ्रेश झालोय मी आणि आता मस्त जेवणाचा बेत आहे. वर्षाने काय काय बनवलंय, म्हणजे वटाणे वगैरे शेंगा भाजलेले आहेत मस्त. आता मग घरचे पदार्थ खायला मिळणार आहेत. तर आता इथून तुम्हाला पुढे खूप छान छान ब्लॉग बघायला मिळतील. शेतातले असतील किंवा इतर गावच्या जी गमती जमती आहेत, सण आहे आता. आणि तर मग कंटिन्यू करा. हे बघा, हे शिंक कोणाकोणाच्या घरी शिंक आहे ते सांगा, कारण हे आजकाल बघायला मिळत नाही की नाही. शहरी भागात तर शक्यतो नाही, ग्रामीण भागात आहे आणखी पण. हा गरम गरम दूध. पात आहे. हा कांद्याच्या पातीचा वास आला, विषय संपला. कच्ची कुशिंबर केली. त्याला सलाड म्हणायचं आपल्या. काय म्हणतात तो सगळे सलाडला आपल्या भाषेमध्ये? कोशिंबीर. आणि मस्त, एकदम मस्त, एकदम मस्त. शब्दात वर्णन करू शकत नाही या सगळ्या. सगळे शेतातल्या आमच्या. गाजरं द्यायचे का? गाजरं पण आहेत. नको, आता काय काय खाऊ मला प्रश्न पडला. श्रीला आणायला आता त्याची एक्साइटमेंट बघायची. या दोघांचं जे काही आहे ना ते बघण्यासाठी सोबत मी चालले. केस तर माझे काय एवढे वाळलेले पण आहेत. त्याला 2 मिनिटात जवळच यायचं असतो. नदीजण गाडीवर बसले आपण तर बघू आता कसा करतोय श्री ते तुम्ही बघातच. म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बघात. जरा धरून बस, वाऱ्यानं मागच्या मागं उडून जाशील. होय का? लाईट वेट सामान उडून गेलं काय. होय का? चला पिलू. पप्पा नाहीत आले. पप्पा म्हणले थोडा वेळ आहे, त्यांना लेट आहे म्हणले जरा. ते काय म्हणले माहिती का? ऐक ना, पप्पा म्हणले की मी उद्या सोडायला येतो श्रीला म्हणून. आलेत की नाही? खुश? तुला काय वाटलं? खरंच आले नाहीत वाटलं? मला सोड. ये रे बाळा, तू पण ये. बघू शौर्य. चला घरी चला, आजीला लेट होतोय परत. आता तुम्ही घरी तुमचं प्रेम हे करा. आता 2 वाजल्यात बघा आई. व्यवस्थित बसा, हळू जाओ. काय चालू आहे बघा. लहान मुलीसारखं पाण्यात खेळायला लागली. ती पाईप हे झाला नाही नीट. 2 जॉईंट करताना सगळं तोंडावर प्रेशर आलं, तिकडे गुढी पण मी पण भिजलो ना मग. मी जास्त आणि माझ्या पप्पाचं इथलं तर सगळा हात भिजला. आता पोरासाठी काहीतरी सरप्राईज आहे. डोळे उघडायचे नाहीत. केक आवडलं. आवडलं. खोल हा खोलून दाखव.
आणि हे बघ हे पझल आहे छान छान. आणि हे काय आहे? ते तुला शिकवतो मी कसं पझल सोडवायचे ते. ओके ते कशाला लावायचं आहे? सांगतो तुला मी. आणि पिल्लू इकडे बघ, हे मिळून खेळायचं एकट्यासाठी नाही. दीदी वगैरे आपल्या तिला पण विचारायचं. सगळ्यांसोबत खेळा. तर असं करायचंय ना पप्पा, म्हणजे ते वर्ड नाही, म्हणजे ते 0 येते हे असं ठेवून, म्हणजे ह्याला असं फिरवायचं. आणि जर 1 0 जे तुमच्या हातात काय केलंय श्रीनं? हाताला काय केलंय? श्रीनं मला सरप्राईज दिले. काय तर का बघा अवघा असते पट्टी दिली सरप्राईज मला. थांबा हे तशीच नाही. अभ्यासाला पण कामाला येते बघा. इथून रेश मारायची आणि जर हे नसलं ना असं करायचं, असं तुझं पप्पा तुला शिकवणार का तू पप्पाला? तर आहे ना वर्षा डेली श्रीचा अभ्यास घेते. तर आज मी अभ्यास घेणार आहे त्याचा. कारण हे टायमिंग 2 ते 4 श्रीच्या अभ्यासाचा असतो. 4 वाजता त्याला दूध दिलं ना, भाऊ येतात 4:30 5च्या सुमारास, मग श्री अभ्यास करत नाही, भाऊ त्याला रागूच देत नाहीत. त्यामुळे हा टायमिंग मी डेली चूज केलेला आहे. कारण त्या टायमिंगला भाऊ नसतात आणि त्याला रागवायला तर मला कुणी रागवायला नसतं, नाही तर भाऊ ओरडतात. मग आणि मला पण ह्याच्यासोबत टाइम स्पेंड करता येईल, त्यामुळे मी आता अभ्यास घेणार आहे. करायचा ना अभ्यास बाळा? व्हेरी गुड. चला. हा बस का? अरे बापरे, म्हणलास की मला तर पप्पा आवडत नाहीत. मला फोनवर बोलत नव्हता. बस बस बस, कॉम्पिटिशन आहे का दोघांचं? कॉम्पिटिशन आहे आमचं, आहे की नाही? बस बस बस. QT5 मोठ्याने म्हणायचं नाही तर मी चाललो वापस. 2 1 2, 2 2 4, 2 3 6, 2 4 8, 2 5 10, 2 6 12, 2 7 14, 2 8 16, 2 9 18, 2 10 20. 2 2 4, 2 3 6, 2 4 8, 2 5 10, 2 6 12, 2 7 15, 2 8 16, 2 9 18, 2 10 20. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 26, 3 10 30. तुम्हाला येते केवढं स्पीड मध्ये म्हणा. स्पीड मला पण मध्ये येत नाही, पण 3 9 27 येते. तर एकच गडबडीत गोळ केला. व्हेरी गुड व्हेरी गुड. ते एक चुकले पण. 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 30. मी बनवलं तेवढे बघा. आणि श्रीमान सर्कल किती बनवले तुम्ही? चालू आहे बाबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. कुठे? 1 2 3 4 5 6 नाही. तुझा 15 नाही, 15 आहेत माझे बघा. 15 आहेत. 15 आहे. कोण जिंकला मग? तू जिंकली तर आम्ही प्रयत्न शिकतो की नाही रे आपण, है ना? हो. आता श्रीला बिझी ठेवण्यासाठी आम्ही आम्ही पण केलंय. game खेळतोय. आणि आम्ही त्याला अगोदर खेळून दाखवला गेम कसा खेळायचं ते, की किती आपण मिनिंगफुल वर्ड्स बनवू शकतो याच्यापासून. आणि त्यानुसार मग आम्ही दोघांनी पण कॉम्पिटिशन बनवलं. लावली. हा, तर श्री यांच्याकडनं होता आणि त्याने मला कितीतरी वर्ड्स दिलेच नाहीत. चिटिंग आणि मजा आली गेलं रे. ते आता वाचून दाखव सगळे वर्ड्स. पाणी भरायचं. बाहेरच कसं वाटतंय? कशी वाटतात गावाकडची कामं? मस्त आहेत ना? आणि चला मग
तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग. आता श्रीमान सरकार आलेले आहेत तर ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यात काही वादच नाही. आणि मला वाटते तर ब्लॉगच्या तुलनेत त्याला जास्त लाईक पण येणार. आणि आता याच्या पुढे दंगामस्ती असणार आहे नुसती. तर चला तर मग या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथंच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.